त्यांच्या शुभ असते ध्वजफलकवून ध्वजवंदनाचा कार्यक्रम इथून होत आहे. बाजू करा बाजू करा राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी राष्ट्रीय सलूट काय रे और 150 जवान हाजिर है। परेड निरीक्षण के लिए तैयार है। राष्ट्राच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा दिवस आजच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त पोलीस आणि होमगार्ड पाटील इथे आहेत. माननीय पालकमंत्री महोदय परेडचं निरीक्षण करण्यासाठी जात आहेत. वरद हस्ताने नटलेला